आजची आपली रुचकर मेजवानी आहे चिकन बिर्याणी। आपण आता करायला सुरुवात करूया। आता आपण अगोदर पाणी उकळत ठेवूया। साधारण 1 वाटी तर तांदूळ असेल तर आपण 4 वाट्या घालतो। ह्याच्यामध्ये आपण मीठ घालणार आहोत, अर्धा चमचा काळी मिरी पावडर, चिमूटभर आपण केशर घेतलेलं आहे आणि आपल्या पाण्याला उकळी येईपर्यंत आपण काय करूया, चिकनला मॅरिनेशन करूया। त्याला साधारण 600 ते 650 ग्रॅम आपण चिकन घेतलेलं आहे। आता इथे आपण हिरवं वाटण घेतलेलं आहे, ह्याच्यामध्ये आलं, लसूण आणि कोथिंबीर आहे। त्यानंतर 1 टेबलस्पून जिरा पावडर, 1 टेबलस्पून धणा पावडर, 1 टेबलस्पून गरम मसाला, 1 टेबलस्पून लाल काश्मीरी रेड चिली पावडर, 1 टीस्पून आपल्या घरचा साठवणीतला मसाला, मिक्स मसाला, कोथिंबीर जराशी जास्त प्रमाणात, दही साधारण 100 ते 150 ग्रॅम आणि मीठ चवीप्रमाणे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। आपलं आता हे मॅरिनेशन करून झालेलं आहे। आता हे तुम्ही 15 ते 20 मिनिटं ठेवा। जेवढं जास्त वेळ ठेवाल तेवढं उत्तम। पाणी उकळलेलं आहे। आता आपण हा जो धुवून ठेवलेला तांदूळ आहे तो आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत। हा आपण बासमती घेतलेला आहे, पूर्णपणे आपण तांदूळ त्याच्यात टाकलाय आणि आता तो पूर्णपणे थोडासा 1 कणी असेपर्यंत आपल्याला तो शिजून द्यायचा आहे आणि मग तो आपण गाळून घ्यायचा आहे आणि एकीकडे आपण चिकनची ग्रेव्ही करायला घेऊया। आता आपण तेल गरम करायला ठेवूया। 3 ते 4 चमचे घ्यायचे। तेल गरम होऊ द्या। तेल गरम झालेलं आहे आणि त्याच्यावर आपण टाकणार आहोत कोथिंबीर। त्याच्यानंतर आपण इकडे हा वाटलेला मसाला घेतलेला आहे, 3 कांदे आणि 2 टोमॅटो आहे आणि आता हे व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे। इथे आपण पूर्णपणे आता कांदा आणि टोमॅटोची पेस्ट घातलेली ती शिजवून नाही घ्यायची, कारण ते चिकन बरोबर त्याला लागून ती शिजली गेली पाहिजे। तर आता आपण काय करूया, चिकन जे मॅरिनेशन करून ठेवलेलं आहे ते घेऊया आणि ते आपण या मसाल्यामध्ये घालूया आणि थोडंसं ह्याच्यात आपण पाणी ॲड करूया आणि व्यवस्थित हलवून घेऊया। थोडासा आपण तळलेला इकडे जो कांदा घेतला आहे तो घालणार आहोत आणि आता ही चिकन जी आहे पूर्णपणे आपल्याला शिजून द्यायचं आहे। याच्यावर झाकण ठेवून शिजवून देऊया। आपण आता बघूया की आपला भात शिजलाय की नाही। भात जसा आपल्याला पाहिजे तसा झालेला आहे। आता आपण हे काढूया, पण हा भात काढायच्या अगोदर ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत 1 टेबलस्पून ऑइल, म्हणजे काय भात मोकळा होतो। आता आपण हा भात आहे तो व्यवस्थित एका गाळणीत घालून काढून घेऊया। भात गरम असताच आपण त्याच्यामध्ये कांदा घालणार आहोत आणि थोडा कांदा आपण वरतून घालायला ठेवणार आहोत। व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडासा थंड होऊन द्यायचं आहे। आपण आता चिकन झालंय का बघूया। चिकन ग्रेव्ही झालेली आहे, कारण आपली ती सुकली पण आहे थोडीशी, जी ग्रेव्ही होती ती, आणि आपलं चिकन जे आहे ते व्यवस्थित शिजलेलं आहे। आता हा गॅस लहान करायचा आहे आणि आपण हा जो राईस केलेला आहे तो आपण आता त्याच्यावर स्प्रेड आउट करणार आहोत, पूर्ण पसरवून घेणार आहोत आणि हा व्यवस्थित असा पसरून घ्यायचा आहे। ह्याच्यावरती उरलेला थोडासा कांदा ठेवलेला आहे तो घालणार आहोत आणि थोडीशी कोथिंबीर, झाकण देऊन ठेवायचं आणि थोडीशी वाफ येऊन द्यायची। आपण बघूया की आपली चिकन बिर्याणी तयार आहे का। मस्त वाफ आलेली आहे, बिर्याणी आपली तयार आहे। आपण आता गॅस बंद करूया आणि आता ही मस्तपैकी एका डिशमध्ये आपण काढून घेऊया। आजची रुचकर मेजवानी चिकन बिर्याणी तयार आहे। तुम्हाला ही थोडीशी वेगळी चिकन बिर्याणी कशी वाटली कमेंट करायच्यात आणि सबस्क्राईब करायचं आहे।